श्रोतेहो नमस्कार. आजच्या प्रासंगिक कार्यक्रमात ज्या दोन भारतीय सेवाधर्मींना यंदाचा रेमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला त्या डॉक्टर सोनम वांगचुक आणि डॉक्टर भारत वाटवानी यांच्याशी दूरध्वनीवरून झालेला मुलाखत वजा संवाद आपण ऐकणार आहोत. सुरुवातीला ऐकूया डॉक्टर सोनम वांगचुक यांच्याशी अरुण सोळंकी यांची हिंदीतून झालेली बातचीत. मुझे आपको बताते हुए काफी खुशी हो रही, आज मेरे साथ लद्दाख से जुड़ रहे हैं इस साल का रामन मैगसेसे पुरस्कार से जिन्हें सम्मानित किया गया सोनम वांगचुक जी. सोनम जी, आपका पहले तो आपको काफी सारी बधाई हमारे श्रोताओं की ओर से, और पहले तो मैं जानना चाहूंगी आपकी प्रतिक्रिया ये अवार्ड मिलने के बाद आपको कैसा महसूस हुआ आपको? धन्यवाद जी और श्रोताओं को भी. जी हाँ, खुशी महसूस हुई क्योंकि जो हमारा 30 साल का काम था उसको एक तरह से मान्यता दी गई है, तो जी, काम जी. अगर कारगर हो तो खुशी होती है. पर इसकी जो जर्नी है सर, आपकी बचपन की पढ़ाई से शुरू होती है, जब आप प्राथमिक शिक्षा ले रहे थे काफी दिक्कत आई, उसके बारे में श्रोताओं को बताएंगे सर. देखिए, हम जो हिमालय के ऊंचाइयों पर, जिसे हम उच्च हिमालय कहेंगे, जो कश्मीर और हिमाचल प्रदेश से भी ऊपर बर्फीली पर्वतों में, यहाँ की जीवन बहुत ही अलग है जी. और बहुत ही दुर्गम है, तो यहाँ पर अलग यहाँ की समस्याएं होती हैं, यहाँ की कठिनाइयाँ, तो इस कारण से शिक्षा में भी खासकर बच्चों को बहुत परेशानियां होती है, क्योंकि शिक्षा में यहाँ के संदर्भ का कुछ भी होता नहीं है और जो होता है वो किसी काम नहीं आता है, तो भाषाएं भी यहाँ की भाषा को एक तरह से अवहेलना करके अंग्रेजी, हिंदी, उर्दू होती है, तो ये बच्चों के लिए बहुत कठिनाइयां पैदा करती हैं. तो ऐसा ही मेरा बचपन भी रहा. वैसे तो मैं एक छोटे से गांव से था, तो यहाँ पे विद्यालय थे भी नहीं, इसलिए लगभग 8.5 साल की उम्र तक विद्यालय गया ही नहीं, जिसे मैं कोई दुर्भाग्य नहीं समझता. मेरे ख्याल से बुरे विद्यालय होने से तो ना होना अच्छा होता है, और मेरे लिए बहुत अच्छा रहा वो 3 साल जो मैंने बिना विद्यालय के गुजारे, क्योंकि उसमें मुझे और बच्चों की तरह डांटा नहीं गया, पीटा नहीं गया, उपहास नहीं किया गया. मैं अपने घर पे अपने माँ से सीख पाया, पड़ोसियों से सीख पाया, खेतों से, खलिहानों से, जानवरों से, पहाड़ों से सीख पाया. तो ये बहुत आगे जाके मुझे महसूस हुआ कि हमारे विद्यालय जो प्रकृति से जो शिक्षा मिलती है वो काफी अच्छी होती है. इसके बावजूद, इतनी कठिनाई के बावजूद आपने अपने इंजीनियरिंग की पढ़ाई की, उसके बारे में बताएं. तो इंजीनियरिंग मैंने कोई इंजीनियर बनने के लिए नहीं किया. मुझे 11वीं 12वीं पढ़ते हुए कुछ विज्ञान में बहुत बहुत रुचि हुई, और विज्ञान में भी मेरा प्रकाश जो है उसके बारे में बहुत रुचि हुई. ये लेंस है, शीशे हैं, मिरर्स हैं, तो उस कारण से जब पूछताछ की कि इसके बारे में ज्यादा अधिक कहाँ पढ़ा जा सकता है, तो मुझे किसी ने बताया कि ये मैकेनिकल इंजीनियरिंग में है, तो इसलिए मैंने मैकेनिकल इंजीनियरिंग. अच्छा, इंजीनियरिंग में जाते वक्त आपका कुछ उद्देश्य था वहाँ पर? हाँ, यही था कि मैं जिसके बारे में मेरी दिलचस्पी हुई उसको और गहराइयों तक देख सकूं, इसी कारण से मैंने इंजीनियरिंग. जी सर, जब इंजीनियरिंग पास आउट हुए सर, आपके पास काफी ऑप्शन थे, या तो आप जॉब में जा सकते थे, या तो आपके पिताजी राजनीतिक नेता थे तो वहां पर भी जा सकते थे, मगर इसके बावजूद आपने कुछ अलग सोचा, उसके बारे में बताइए सर. अलग तो सिर्फ जॉब के लिए नहीं, बल्कि मैं अपने मतलब क्या करना चाहिए उसके लिए अलग सोचता था, और जो सोच मेरे पिताजी से मिलती जुलती नहीं थी, तो मैंने ये फैसला किया कि मैं अपनी इंजीनियरिंग खुद अपने खर्चे पे करूंगा. अच्छा. और वो खर्चा उठाने के लिए मैंने बच्चों को पढ़ाना शुरू किया, और जब बच्चों को पढ़ाया तो ये पता चला कि शिक्षा नीति में कितनी कमियां हैं और बच्चे कितने होनहार हैं, फिर भी फेल हुए जा रहे हैं. उन दिनों लद्दाख में 95% फेल हुआ करते थे, तो इस अनुभव ने मेरे जीवन को बदल डाला. जो धनराशि चाहिए थी वो तो मिला, बहुत अच्छी तरह मिला, 10 गुना ज्यादा भी मिला, मैं बच्चों का नुकसान हो रहा था. इसने ये मुझे आभास कराया कि समाज को और एक इंजीनियर की जरूरत नहीं है, बल्कि शिक्षा में सुधार की जरूरत है, ताकि ये सैकड़ों हजारों बच्चे जो सब कुछ ठीक होते हुए भी अपने आप को निकम्मा या नाकारा
जी जी महसूस करते हैं उन्हें वो छुटकारा दिया जाए। तो इस कारण से मैंने शिक्षा सुधार में काम करने की सोची और जैसे ही इंजीनियरिंग खत्म की वही शुरू कर दी। सर एक आपका एक बड़ा ख्वाब है, आपका एक सपना दिख रहे हैं, आप एक ऐसी यूनिवर्सिटी होगी जहां पर छात्र पढ़ेंगे भी और उनको कुछ कमाई भी होगी, थोड़ा इसके बारे में बताएंगे सर आप। कमाई तो एक बाय प्रोडक्ट है जी, एक दूसरा उत्पाद है, मगर पढ़ाई जिसे आप कहते हैं, पढ़ाई या सिखाई पढ़ने से नहीं होती है, मेरा ये मानना है। केवल पढ़ने से, किसी ने कहा है कि जो मैं पढ़ता हूँ वो मैं भूल जाता हूँ, या जो मैं करता हूँ वो मुझे याद रहता है। तो जो सीखने की बात है वो पढ़ के नहीं, पढ़ने के बाद करके, प्रैक्टिकली ज्यादा होना चाहिए उसमें। हाँ जी, व्यवहारिक और व्यवहारिक काम में अगर हम लगाएं अपने सिखाई सीख को, तब हम फिर भूल भी ना पाए जीवन भर। तो इसलिए कोई भी विश्वविद्यालय, केवल बच्चे भी क्या कहें अब, वो तो व्यस्त होते हैं, 20 साल से ऊपर के होते हैं, उनको एक कमरे में बंद करके एकदम क्या कहेंगे लेक्चर्स दे के पढ़ाएं, ये एक तरह से जुल्म है। वो नौजवान बहुत ऊर्जा से भरा हुआ होता है, गिफ्टेड होते हैं, हाँ भरे होते हैं, तो उनको एक कक्षा में 6-8 घंटे बंद करने के बजाय 2 घंटे का जो भी बताने के बाद या पढ़ने के बाद 4-5 घंटे अगर वो करें उसका अमल या कि उसका उपयोग, तो फिर वो सीखते भी ज्यादा हैं, और फिर अगर वो उपयोग करते हैं बाहर जीवन में तो उससे कुछ उत्पाद भी होगा, उत्पाद होगा तो फिर उसका आय भी होगा, आय होगी तो फिर फीस देने की क्यों जरूरत पड़ेगी। इसका मैं एक उदाहरण देता हूँ कि हम जो ये नई यूनिवर्सिटी बना रहे हैं, तो उदाहरण ले लीजिए जो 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 टूरिज्म का पर्यटन का विभाग है, उसमें हम नहीं चाहते हैं कि बच्चे सिर्फ पुस्तकों से पर्यटन के बारे में सीखें, हम चाहते हैं कि वो होटल चलाएं, यूनिवर्सिटी के अंदर ही होटल हो, 5-स्टार होटल हो, टूरिज्म के ट्रेल्स हो, ट्रैक्स हो, और उनपे वो टूरिस्ट को ले जाएं और टूरिस्ट आके वहाँ रहें और पैसा खर्च करें, जिससे कि वो यूनिवर्सिटी की आय बन जाए जो टूरिज्म से आती है, और जो करते हैं उससे बच्चे सीखने लगे, और फिर अगर आय विश्वविद्यालय को इन प्रोजेक्ट से आती है तो फिर बच्चों से फीस ऐंठने की क्या जरूरत पड़ेगी। जी, तो उसका मतलब होगा कि उच्च शिक्षा आय मुक्त होगी, यानी कि फीस मुक्त होगी। तो गरीब हो अमीर हो, सबके पास अब पसीना बहाने में तो कोई गरीब कोई अमीर नहीं होता है। जी, तो इसलिए अपने सृजना शक्ति जो क्रिएटिविटी है उससे और अपने मेहनत से सीख भी ज्यादा पाएंगे, और फिर वो आजाद होंगे कि कौन गरीब है कौन अमीर है इन बातों से। जी सर, उम्मीद करते हैं आपका ये सपना जल्द पूरा होगा। शिक्षा और स्वास्थ्य को लेकर आपकी ये सोच है कि ये सेवा है, ये कोई पैसे बनाने का साधन नहीं हो सकता। हाँ, तो शिक्षा और स्वास्थ्य को अगर हम धंधा या बिजनेस बनाए तो इसमें बहुत शोषण होगे, जो जो बहुत सस्ती है उनको महंगा बना दिया जाएगा, लोग आधे अनपढ़ रह जाएंगे, आधे अस्वस्थ रह जाएंगे, मर जाएंगे, पहले से भी शायद ज्यादा। तो इसलिए मैं ये सोचता हूँ कि सरकार को जो हम टैक्स देते हैं उसका अच्छा कारगर उपयोग करते हुए अगर विद्यालय अपने तरह से सेवा की भावना से चले और अस्पताल सेवा की भावना से चले तो वही एक अच्छा देश है। हमारे सरकारी जो तंत्र है वो निष्ठा से चले तो वही सबसे बड़ी देशभक्ति होगी जी। और जब वो अच्छी तरह चले तो फिर कोई क्यों टैक्स चुराए जी। तो मतलब जो जिंदगी की वास्तविकता है उनको हम तुच्छ ना करें फिल्मी बातें करके, वो बड़ी बातें हैं, फिल्में तो मनोरंजन है, ये तो हम बड़ी बातों की जिनसे लोगों के जीवन पे असर होता है, देश के प्रगति पे असर होता है, तो हम उसकी बात कर रहे हैं, तो उसी पे रखें तो अच्छा होगा। तो सोनम वांगचुक जी, आप हमारे श्रोताओं से रूबरू हुए, आपके दिल की बात हमारे श्रोताओं तक रखी, श्रोता हमारे बहुत ही सकारात्मक इस बात को देखेंगे और जहां भी उनको योगदान दे सकते हैं देंगे, ऐसी उम्मीद करता हूं। फिर से आपको
आपको काफी बधाई हमारे श्रोताओं की ओर से, धन्यवाद सर। धन्यवाद आपको और सभी श्रोताओं को, प्रणाम आप सभी को। श्रोतेहो, आताच आपण डॉक्टर सोनम वांगचुक यांच्याशी थेट लडाखमध्ये दूरध्वनीवरून अरुण सोळंकी यांनी केलेली हिंदीतून बातचीत ऐकली। आता यानंतर डॉक्टर भारत वाटवानी यांच्याशी प्रसाद कुलकर्णी यांची दूरध्वनीवरून झालेली बातचीत ऐकूया। श्रोतेहो नमस्कार, आणि आजच्या आपल्या या प्रासंगिक कार्यक्रमात आपण भेटणार आहोत यंदाचे रेमन मॅगसेसे पुरस्कार विजेते डॉक्टर भारत वाटवानी यांना। वाटवानी सर नमस्कार। नमस्कार। आणि वाटवानी सर, तुमचं आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या श्रोत्यांकडनं खूप खूप अभिनंदन आहे, कारण हा अतिशय प्रतिष्ठेचा असा पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे। थँक्यू थँक्यू। आणि सर, तुमचं जे काम आहे, एक मानसिक रित्या निराशाग्रस्त झालेले किंवा स्वतःत नाहीयेत अशा रुग्णांसाठी तुम्ही काम केलेलं आहेत, तर या कामाची सुरुवात कशी झाली ते सांगा ना जरा आम्हाला। आता अगोदर काय झालंय की मी आणि माझी मिसेस दोघे सायकॅट्रिस्ट आहे। बर। हा, आणि आम्ही इकडे काय झालं की आपण रेस्टॉरंट मधून बसले होते। हा। समोर रस्त्याच्या ऑपोजिट साइडला एक पोरा बसलेला होता, पोरगा। बर। ही वॉज अ यंग फेलो, यंग तरुण बाळक होते। बर। आणि ते आपल्याला कळले की त्यांना मनोरुग्ण आहे। बर बर। केस लांब लांब होते आणि स्वतःशी बोलत होते, आणि आम्ही काय असं विचार पण नाही केले की काय करू, पण एकाएक काय झालं की त्यांनी एक खाली नारियल होता बाजूला, ते घेतले आणि पाठीमागे एक नाला होता, तर नालामधून त्यांनी संपूर्ण पाणी, गटरचं पाणी घेऊन तोंडात लावले, डग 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 करून पिऊन टाकले। अरे बापरे। बर। हा, ते आम्ही दोघांना खूप वाईट वाटले। आपण ना विचार करताना आपण रस्त्या क्रॉस केले आणि फक्त एवढे विचारले की तुम्ही येते का आमच्या सोबत। बर। आणि ते अग्री झाले। बर। अग्री झाले तर आमच्या लहान नर्सिंग होम होता, 5 बेडचा नर्सिंग होता, स्वतःच्या प्रायव्हेट। बर। ते आम्ही एकदम आमच्या पण करिअर चालू झाले होते, तर आम्ही त्यांना तिथे घेऊन गेले आणि ते बरं झाला। बरं झाले त्यांच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी बीएससी पास डीएमएलटी ग्रॅज्युएट आहे, म्हणजे ही वॉज अ पॅथॉलॉजिस्ट। अरे बापरे। हा, आणि ते आपण त्यावेळी मोबाईल काय नव्हते, आपण त्यांच्या ऍड्रेस घेतले आणि त्यांच्या वडीलला एक पत्र पाठवले। बर। वडील जे होते ते आंध्र प्रदेशमध्ये होते, ते धावत धावत आले, रडत रडत, कंटिन्युअस रडत होते। बर। आणि फायनली ते आपल्याला कळले की ही वॉज फ्रॉम कडप्पा, ही वॉज अ जिल्हा परिषद सुप्रिंटेंडेंट। अरे बापरे। बर बर। हा, तर आपल्याला असं मग आपण, मी माझी मिसेज आणि एक माझा मित्र होते डॉक्टर भिमानी, आपण तिघे विचार केले की बघा असं कोणी काम करत नाही। बरोबर। आणि ते आपल्याला जे जॉब सॅटिस्फॅक्शन मिळाले ते आपण चालू ठेवले, एक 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 पेशंट करून घेत घेत जात कंटिन्युअस चालू होते प्रोसेस। होय होय। आणि फायनली जे आहे ते एकाएक कोणतरी सांगितले की अरे यार तुम्ही एवढे काम करते, एक ऑफिशियल रजिस्ट्रेशन तरी करा। तर आपण 1991 मधून श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशन रजिस्टर, हो, मुंबई मध्ये तुम्ही ती संस्था स्थापन केली। हो हो हो। आणि वाटवानी सर, ही जी सुरुवात आहे, ज्या एका तरुणापासून ही सुरुवात झाली, ती कोणतं वर्ष होतं, किती साली हे सुरुवात? 1988 होता। बर बर। आम्ही रजिस्टर केलं 1991 मध्ये। बर। आता तुम्ही इतकी वर्ष हे काम करताय, म्हणजे हा रेमन मॅगसेसे पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे या कामासाठी, त्या अर्थी तुमचं जे काम आहे याची कुठेतरी दखल सगळ्यांनाच घ्यावी लागलेली आहे, तर तुमच्या हाताखालना आता असे किती रुग्ण गेलेले आहेत किंवा अजूनही तुम्ही या सगळ्यांसाठी काम करताय, असे किती रुग्ण आहेत? आता मी जे आपण जेवढे काम केलेलं आहे, अर्धा आता कर्जतची सेंटरची स्थापना आपण 2006 मधून केली होती। हो हो हो। हा, त्यांच्यानंतर आपण संख्या बघितली तर 5,500 आमच्याकडे रेकॉर्ड आहे, जे आपण बरं केलेलं आहे आणि त्यांना घरी पोहोचवलेलं आहे। बर बर बर। टोटल 7,000 आपण अगोदरपासून केलं असेल। बर बर। अच्छा अच्छा। म्हणजे जसं तुम्ही 1991 मध्ये सुरुवात केली तेव्हापासूनचा आकडा तुमच्याकडे आहे? 2006 पासून आकडा आहे, पण त्यांच्या अगोदर आपण खूप केलेलं आहे। अच्छा अच्छा अच्छा। बर बर बर। आता सर, तुम्हाला असं विचारायचं होतं की अतिशय महत्वाचं काम तुम्ही करताय, पण या कामाचं महत्व समाजामध्ये काय, तुम्ही काय सांगाल की या मनोरुग्णांसाठी किती गरजेचं आहे हे काम? माझ्या हिशोबाने खूप गरज आहे, कारण आता हे अवॉर्ड मिळालेलं आहे आणि आता एवढे इंटरव्ह्यूज चालू आहे, तर माझी अपेक्षा आहे, माझी प्रार्थना आहे की फायनली दुसरे पण लोक, दुसरे एनजीओ पण पुढे यायला पाहिजे आणि या लोकांकडे बघायला पाहिजे। आता बघा ना, आता टोटल संख्या जे रेकॉर्ड मधून आहे, 2016 एक पेपर होते, तर 4 लाखाची संख्या आहे रस्त्यावर पेशंट, मनोरुग्णाच्या पेशंटची। आमच्या एनजीओ श्रद्धाने किती लोकांना बरं केलेलं? 7,000 लोकांना। बर बर। बाकी 3,93,000 काय झाला?
खरं आहे, त्यांना कोण बरं करणार? बरोबर बरोबर. तर हे जे आहे, दुसरे एनजीओ, दुसरे स्टुडंट, दुसरे फॅसिलिटीज हे घेतले मुद्दा, बरोबर काय होणार ना? खरंय खरंय खरंय. वाटवानी सर, या सगळ्या मागची तुमची प्रेरणा काय होती? तुम्हाला का वाटलं की आपण यांच्यासाठी करावं? आता जे कर्जत प्रोजेक्ट आपण चालू केले, त्यांची मुख्य प्रेरणा होती माझी भेट बाबा आमटेशी. आणि ही वॉज व्हेरी पर्सनली इन्वॉल्व विथ द प्रोजेक्ट. देन बाबा आमटे एक्सपायर्ड, देन प्रकाश वॉज व्हेरी पर्सनली इन्वॉल्व विथ द प्रोजेक्ट. सो दे आर पायनियर इन्स्पिरेशन. खरंय खरंय खरंय. म्हणजे यांनी महाराष्ट्राला, महाराष्ट्राचे डोळे उघडले आणि आपण काहीतरी समाजासाठी करू शकतो हे दाखवलं. हो, आणि त्यातनंच प्रेरणा घेऊन तुम्ही हे कर्जत श्रद्धा पुनर्वसन केंद्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. येस येस. आणि मला असं वाटतं की आपण, तुम्ही म्हणला तसं की साधं हॉटेलमध्ये बसलेले असताना तुम्हाला समोर जे दुःख दिसलं त्याच्यातनं तुम्ही प्रेरणा घेतलीत आणि तिथून काम सुरू झालं. त्यामुळे आपण डोळे उघडे ठेवून जर जगायला शिकलो तर आपल्या समोर अनेक समस्या आहेत आणि त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आपल्याकडे ताकद आहे, तुम्ही दाखवून दिलेलं आहे. वाटवानी सर, तुम्ही 7,000 जवळजवळ अशा रुग्णांना आपलंसं केलंय, समाजात पुन्हा सामील होण्यासाठी मदत केलेली आहे. तर यापैकी काही अशी उदाहरणं देता येतील की काय बदल झाला यांच्यामध्ये? सोसायटीमध्ये बदलाव आलेला आहे, सोसायटीमध्ये बदलाव आलेला आहे. असं नाही की बदलाव नाही आलेला आहे. लोकांना कळलेलं आहे की हे मनोरुग्ण आहे, थोडीफार अवेअरनेस झाली आहे. पण तरी पण आपलं बघा, 30 वर्ष ऑलरेडी झालेलं आहे. माझी वय आता 60 झाली आहे. आता एक एनजीओ आणि एक कितपर्यंत करू शकणार? बरोबर बरोबर. दुसरा तरुण जे लोक आहे त्यांना पण हे मुद्दा घ्यायला लागेल ना. बरोबर. आता मला तुम्हाला असं विचारायचं वाटवानी सर की तुमच्या या फाउंडेशनतर्फे हे सगळं काम चालतं आहे, पुनर्वसन केंद्रातर्फे, श्रद्धा पुनर्वसन केंद्र, पण याच्यात समाजाचा हातभार तुम्ही कसा घेता आहात आणि या सगळ्यांना मदत करण्यासाठी समाजाने पुढे यावं म्हणून तुम्ही काय प्रयत्न करताय? नाही बघा, आता हळूहळू करून वर्ड ऑफ माउथ स्प्रेड झालेलं आहे, लोकांना कळलेलं आहे. आता आम्ही अगोदर रियुनियन मीच करत होते, नाहीतरी माझी बायको करत होते. बरोबर आहे. आता गेल्या हे 5,000 मधून मी तर काही रियुनियन केले नाही, सगळे आमचे सोशल वर्कर्स आहे तेच करते. आता हळूहळू करून लोकांना कळलेलं आहे. तर खपोलीचे स्टुडंट, खालापूर पोलीस स्टेशन, तुर्भे, ठाणे, कल्याण, सगळे हे जे पोलीस स्टेशन आहेत तिथे पोलीसचे लोकच पेशंटला घेऊन येते आमच्या एनजीओ सेंटर सोबत. बर बर बर. अच्छा वाटवानी सर, खूप महत्वाचं काम तुम्ही करताय, जे समाजापासून किंवा अगदी समाजापासून आणि स्वतःपासून लांब गेलेले आहेत, ज्यांना स्वतःचं जग उरलेलं नाहीये अशांना तुम्ही पुन्हा एकदा स्वतःचे जग एक निर्माण करण्यासाठी संधी देताय. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की या सगळ्यामध्ये जे तुम्ही बरे करून पाठवलेले पेशंट आहेत ते आता तुमच्या कामात आलेत, अशी काही उदाहरणं आहेत का? हो आहे ना, अशी उदाहरण आहे. एक माझ्या पेशंट आहे जे एकदम स्टार्टिंग मधून मी घेतले होते. इनफॅक्ट ही ऑफन हॅज गिव्हन इंटरव्ह्यूज फॉर टीव्ही चॅनल. ही गंगाधर विनोद करके आहे, ते वाकड पुणेच्या राहणारे आहे. तर त्यावेळी ज्यावेळी ते माझ्याकडे ऍडमिट होते त्यावेळी माझ्याकडे सोशल वर्कर पण नव्हते, काही नव्हते. मी माझ्या स्वतःच्या मोटरसायकलवर जाऊन त्यांच्या आई वडीलला भेटले, ते लोक आले आणि एकदम प्रसन्न झाले. एकदम महाराष्ट्र स्टाईल मधून शॉल घातली आणि पाय पडले. एवढे आमच्या म्हणजे एवढे मी आणि माझी मिसेस एवढे प्रसन्न झाले. त्यांच्यानंतर त्यांनी कंटिन्युअस संपर्क ठेवले. त्यांनी आमच्या संस्थाकडे एक अँब्युलन्स डोनेट केलेली आहे. आणि हो, आणि ही इज रेग्युलरली इन टच. ही इज रेग्युलरली डोनेटिंग रेग्युलरली इन टच. खरंय खरंय. वाटवानी सर, या सगळ्यासाठी तुम्ही म्हणता तसं की बरेच हात हे पुढे आलेले आहेत, काही लाखात अजून असे रुग्ण आहेत. येस. तर यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या कामाची व्याप्ती वाढवण्यासाठी म्हणून तुमचे पुढचे काय प्लॅन्स आहेत? माझ्या मनात असं आहे की आता हे अवॉर्ड मिळालेलं आहे तर अवेअरनेस, माझी अपेक्षा आहे की अवेअरनेस वाढ, माझी प्रार्थना आहे की अवेअरनेस वाढवायला पाहिजे. मग दुसरा कोणते एनजीओ चालू केले तर आम्ही त्यांना टेक्निकल सपोर्ट, इंटेलेक्च्युअल सपोर्ट जे काय आहे ते आपण देऊ शकते. बरोबर. आता आमचा मॉडेल आहे कर्जत मध्ये, सपोजिंग आपण पुणे मधून एक मॉडेल आहे, अहमदनगर मधून एक मॉडेल आहे, बीड मधून एक मॉडेल आहे, औरंगाबादला एक मॉडेल आहे. तर 20-30 पेशंटच्या जर मॉडेल असते तर आपण हे काम एकदम मोठ्या प्रमाणे करू शकते. निश्चित निश्चित. बरोबर. या वाटवानी सर, मेन गरज आहे हे एवढे सेम टू सेम मॉडेलची रेप्लिकेशनची. खरंय खरंय खरंय. आणि तिथे जे आहे ते एनजीओ आणि आजूबाजू जे सायकॅट्रिस्ट आहेत ते पुढे येऊ शकते आणि सोशल वर्कर्स जे आहेत ते जॉईन करते. मग देर आर सोशल वर्कर्स विच आर देअर, पीपल आर देअर. सो इफ द एनजीओ वर टू कम फॉरवर्ड अँड टेक दिस होल मॅटर फॉरवर्ड.
खरंय. मला वाटतं की पुढे डेफिनेटली ऍटलीस्ट महाराष्ट्रामध्ये तर 100% होऊ शकते, देशात व्हायला पाहिजे, पण ऍटलीस्ट महाराष्ट्रात आपण बेगिन तर करू. आता पॉइंट इज वेदर यू आर प्राऊड ऑफ मी ऑर नॉट, दॅट इज नॉट द पॉइंट. पॉइंट इज रस्त्यावर तर पेशंट ते फिरत आहे ना. होय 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 होय. त्यांच्या कोण बघणार. खरंय खरंय खरंय. हे मेन आहे ना. बरोबर आहे. म्हणजे कौतुकाचे शब्द अपेक्षित आहेतच, पण याशिवाय सहकाराचा हातही अपेक्षित आहे. आणि जितकं समाजातनं या सगळ्या कामाबद्दल सहकार्य मिळेल तितके आपलेच बांधव जे आपल्यापासून किंवा त्यांच्या स्वतःपासून लांब गेलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा समाजात आणता येईल. ते आमच्या वेबसाईट आहे www.shraddharehabilitation.org. बर. तर तिथे आपण ईमेल ऍड्रेस आहे आणि दे कॅन कम इन टच. ओके ओके. निश्चितच. वाटवानी सर, तुम्ही दूरध्वनीद्वारे आमच्याशी संवाद साधलात आणि आपला वेळ दिलात. पुन्हा एकदा या पुरस्कारासाठी शुभेच्छा आहेत. खूप खूप धन्यवाद. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. श्रोतेहो, हे होते डॉक्टर भारत वाटवानी आणि यांच्याशी बातचीत केली होती प्रसाद कुलकर्णी यांनी. आजच्या प्रासंगिक कार्यक्रमात आपण ज्या दोन भारतीय सेवाधर्मींना यंदाचा रेमन मॅगेसेसी पुरस्कार जाहीर झाला त्या डॉक्टर सोनम वांगचुक आणि डॉक्टर भारत वाटवानी त्यांच्याशी थेट दूरध्वनीवरून झालेला मुलाखत वजा संवाद ऐकला. निर्मिती सहाय्य प्रसाद कुलकर्णी यांचं, सादरकर्ते होते प्रदीप हलसगीकर. ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.